विद्यार्थी मित्रांनो, आपण मेडिकल एज्युकेशन अँड ड्रग डिपार्टमेंट गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र अंतर्गत होणाऱ्या असिस्टंट प्रोफेसर ग्रुप बी, असिस्टंट कमिशनर ग्रुप ए आणि ड्रग इन्स्पेक्टर ग्रुप बी या परीक्षेसाठी आज जो आपण टॉपिक घेणार आहोत तो आहे फार्मसी ऍक्ट 1948. आकार फाउंडेशन नागपूर द्वारा संचलित आदरणीय वाघ सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक बॅच लॉन्च करत आहोत. तर जर तुम्हाला काही बॅच विषयी विचारायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि विचारून घेऊ शकता. ओके, लेट्स स्टार्ट. आजचा जो आपला टॉपिक आहे फार्मसी ऍक्ट 1948. ओके, माझ्याबद्दल सांगायचं म्हणजे मी संग्राम नागरगोजे. माझा M.Pharm PhD परशुरंग आहे. पेटंट अवॉर्डी 2023 आणि एकूण 7 वर्षाचा अनुभव आहे. नेक्स्ट पहा, आपण फार्मसी ऍक्ट 1948 या चॅप्टर बद्दल आज आपण इन्फॉर्मेशन घेणार आहोत. याबद्दल आपल्याला जे काही महत्वाचे पॉइंट आहेत ते पॉइंट कोणते आहेत मी तुम्हाला सांगून देतो. फर्स्ट म्हणजे ऑब्जेक्टिव्ह, त्यानंतर काही डेफिनेशन आहेत विद्यार्थी मित्रांनो. यामध्ये त्या डेफिनेशनवर आपल्याला वारंवार क्वेश्चन आलेले आहेत आणि येणाऱ्या एक्झाम मध्ये पण येऊ शकता. जसं की सेंट्रल रजिस्टरची डेफिनेशन आहे, रजिस्टर मेडिकल प्रॅक्टिशनरची आहे, रजिस्टर फार्मासिस्टची पण आहे. ओके, त्यानंतर आपल्याला सर्वात महत्वाचं या चॅप्टरचा गाभा जरी म्हणलं तरी चालेल तो म्हणजे फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया, ज्यामध्ये आपल्याला कॉन्स्टिट्यूशन प्लस फंक्शन पाहायचे आहेत. सोबतच एज्युकेशन रेग्युलेशन, ज्या अंतर्गत आपण जे कॉलेजमध्ये इन्स्टिट्यूटमध्ये अभ्यास करतो, एज्युकेशन रेग्युलेशन म्हणजे जसं की आपल्याला तो सिलेबस ठरवतात, ट्रेनिंग ठरवतात, बाकीच्या गोष्टी ठरवतात. ओके, एज्युकेशन रेग्युलेशनच्या अंतर्गत येतं. त्याच्यानंतर अप्रुव्हल ऑफ इन्स्टिट्यूशन, सेंट्रल रजिस्टर ऑफ फार्मसी, जसं की आपलं सेंट्रल रजिस्टर राहतं ते कोण मेंटेन करतं, तर फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया. डायरेक्ट क्वेश्चन विचारलेला आहे आयोगाने. त्यानंतर स्टेट फार्मसी काउन्सिल पाहणार आहोत, जसे की महाराष्ट्राचे महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिल आहे MSPC. जॉईंट स्टेट फार्मसी काउन्सिल याबद्दल पण आपण माहिती घेणार आहोत. रिमूव्हल ऑफ नेम्स फ्रॉम द रजिस्टर, आता काही जे फार्मसी आहेत त्यांचं नाव आपण रिमूव्हल कसं करतो त्याबद्दलची एक ऑफिशियल प्रोसिजर आहे. आणि लास्टला आपण पाहणार आहोत ऑफेन्सेस अँड पेनल्टीज अँड प्रोबेबल क्वेश्चन आणि आतापर्यंत आलेल्या आयोगाचे काही क्वेश्चन. ओके, असा आजचा आपला टोटल क्रम आहे जे आज आपण पाहणार आहोत. पहा, ऑब्जेक्टिव्ह, फार्मसी ऍक्टचा ऑब्जेक्टिव्ह काय आहे? तर फर्स्ट पॉइंट, द मेन ऑब्जेक्टिव्ह ऑफ फार्मसी ऍक्ट इज टू रेग्युलेट द प्रोफेशन अँड प्रॅक्टिस ऑफ फार्मसी. विद्यार्थी मित्रांनो, जे आपण प्रोफेशन आणि जे प्रॅक्टिस ऑफ फार्मसी आहे त्याला रेग्युलेट करायचं, हे जे काम आहे ते फार्मसी ऍक्ट 1948 चं आहे. ओके, सेकंड पॉइंट पहा, टू रेज द स्टेटस ऑफ प्रोफेशन ऑफ फार्मसी इन इंडिया. जे आपलं फार्मसीचं स्टेटस आहे ते भारतामध्ये काय झालं पाहिजे, रेज झालं पाहिजे, म्हणजेच इन्क्रीज झालं पाहिजे, वाढलं पाहिजे, एक्सपांड झालं पाहिजे. म्हणजे सोसायटीमधील आजूबाजूच्या लोकांना कळायला म्हणजे फार्मसीचं महत्व काय आहे. तर हे दोन मेन ऑब्जेक्टिव्ह कुणाचे आहेत? फार्मसी ऍक्ट 1948 या ऍक्टचे आहेत. ओके, नेक्स्ट पाहू. मी जे तुम्हाला म्हणलो काही डेफिनेशन आहेत विद्यार्थी मित्रांनो. डेफिनेशन मध्ये पहिली डेफिनेशन आहे सेंट्रल रजिस्टर. इट इज द रजिस्टर ऑफ फार्मासिस्ट मेंटेन बाय सेंट्रल काउन्सिल. म्हणजेच काय, फार्मासिस्टचं रजिस्टर आहे जे कोण मेंटेन करतं? सेंट्रल काउन्सिल. त्याला आपण सेंट्रल रजिस्टर म्हणतो. आता सेंट्रल काउन्सिललाच विद्यार्थी मित्रांनो आणखी एक नाव आहे, त्याला आपण म्हणतो फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया. जर एक्झाम मध्ये तुम्हाला क्वेश्चन विचारला गेला रजिस्टर ऑफ फार्मासिस्ट मेंटेनर बाय सेंट्रल रजिस्टर ऑफ फार्मासिस्ट मेंटेनर बाय, तिथे खाली ऑप्शन जर आला फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया तर उत्तर बरोबर आहे. सेंट्रल काउन्सिललाच दुसरं नाव लक्षात ठेवायचं काय मग? फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया. ओके, पहिली डेफिनेशन तुम्हाला समजली असेल. सेकंड पहा, रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर म्हणजे RMP मीन्स काय बरं? फर्स्ट पॉइंट पहा, अ पर्सन होल्डिंग अ क्वालिफिकेशन ग्रँटेड बाय अन अथॉरिटी
specified or notified under Section 3 of Indian Medical Degree Act 1916. म्हणजेच काय बरं, असा एक पर्सन ज्याचं क्वालिफिकेशन ग्रँट झालेलं आहे, बरोबर आहे, अंडर सेक्शन 3 नुसार. पण कोणता ऍक्ट आहे? इंडियन मेडिकल डिग्री ऍक्ट 1916. येतं लक्षात? त्याला आपण रजिस्टर मेडिकल प्रॅक्टिशनर म्हणणार आहोत. बी पहा, अ पर्सन रजिस्टर्ड ऑर एलिजिबल फॉर रजिस्ट्रेशन इन मेडिकल रजिस्टर ऑफ स्टेट. पहा, एखादी रजिस्टर पर्सन असेल किंवा रजिस्ट्रेशन करण्यासाठी इलिजिबल असेल, कार्यक्षम असेल, कुठं? मेडिकल रजिस्टर मध्ये, जे तुमच्या स्टेट काउन्सिलचं आहे. विच इन्क्लुड्स पर्सन प्रॅक्टिसिंग द मॉडर्न सायंटिफिक सिस्टीम ऑफ मेडिसिन. किंवा असे काही पर्सन जे मॉडर्न सायंटिफिक सिस्टीम ऑफ मेडिसिन आहे त्याच्यात प्रॅक्टिस करत आहेत. या सर्व मेंबर्सला आपण रजिस्टर मेडिकल प्रॅक्टिशनर म्हणणार आहोत. त्यानंतर सी पॉइंट पहा, अ पर्सन रजिस्टर्ड or eligible for registration in the register of dentist of the state under Dentist Act 1948. म्हणजे असे काही पर्सन जे रजिस्टर्ड आहेत किंवा इलिजिबल आहेत रजिस्ट्रेशन करण्यासाठी, जे डेंटिस्ट ऑफ स्टेट ऍक्ट आहे, कधीचा आहे? 1948. अशा पण आपण मेंबरला रजिस्टर मेडिकल प्रॅक्टिशनर म्हणणार आहोत. आणि लास्ट पॉइंट पहा, अ पर्सन हु इज एंगेज्ड इन द प्रॅक्टिस ऑफ वेटरनरी मेडिसिन and who possesses qualification approved by the state government. म्हणजेच असा पर्सन जो प्रॅक्टिस ऑफ वेटरनरी मेडिसिन मध्ये एंगेज आहे आणि जो काय करतो? क्वालिफिकेशन पजेस करतो. पण कोण अप्रूव्ह करतं त्याला? विद्यार्थी मित्रांनो, स्टेट गव्हर्नमेंट. जसं आपलं महाराष्ट्र गव्हर्नमेंट आहे. येते लक्षात? असे 4 डेफिनेशनचे जे पॉइंट आहेत, 4 पॉइंट कुणाच्या अंडरचे? रजिस्टर मेडिकल प्रॅक्टिशनरचे. हे लक्षात ठेवा, कारण की यावर डायरेक्टली क्वेश्चन येऊ शकतो. ओके. नेक्स्ट पहा, थर्ड डेफिनेशन, रजिस्टर फार्मासिस्ट. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही डिप्लोमा किंवा डिग्री किंवा एम.फार्म पास आउट व्हाल त्यावेळेस तुम्ही डायरेक्ट काय राहता? रजिस्टर फार्मासिस्ट होत असता. पण तुम्ही डिप्लोमा किंवा डिग्री पास आउट झाले म्हणजे रजिस्टर फार्मासिस्ट तुम्हाला म्हणायचे का? नाही. का बरं? ज्यावेळेस तुम्ही डिप्लोमा पास होताल किंवा डिग्री पास होताल त्यावेळेस तुम्हाला रजिस्ट्रेशन हे महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिलच्या वेबसाईटवर जाऊन करायचं असतं. जे काही तुमचे जे एलिजिबल डॉक्युमेंट असतात, जे रिक्वायर्ड डॉक्युमेंट असतात ते तुम्हाला द्यायचे असतात आणि त्यानुसार तुम्ही रजिस्टर फार्मासिस्ट होता. अदरवाईज तुम्हाला रजिस्टर फार्मासिस्ट म्हणता येत नाही किंवा कोणीही म्हणणार नाही. ओके. रजिस्टर फार्मसी म्हणजे काय? अ पर्सन हुज नेम फॉर द टाइम बिंग इज एंटर्ड इन द रजिस्टर ऑफ फार्मासिस्ट ऑफ द स्टेट. जे तुम्हाला मी आता सांगितलं. म्हणजे असे पर्सन ज्यांचं नाव कुठे एंटर होणार आहे? रजिस्टर ऑफ फार्मासिस्ट. पण कोण? ऑफ द स्टेट. राज्याच्या रजिस्टर ऑफ फार्मासिस्ट मध्ये ज्या मेंबरचं नाव एंटर होणार आहे किंवा एंट्री होणार आहे, इन विच ही इज फॉर द टाइम बिंग रेसाइडिंग ऑर कॅरिंग ऑन हिज प्रोफेशन ऑर बिझनेस ऑफ फार्मसी. जे तुमचं कॅरिंग प्रोफेशन करणार आहेत किंवा बिझनेस ऑफ फार्मसी रनिंग करणार आहेत. ओके. यांना आपण रजिस्टर फार्मासिस्ट असं म्हणतो. मिनिमम क्वालिफिकेशन काय आहे मग? ज्यावेळेस आपण 12th पास होतो पीसीएम किंवा पीसीबी ग्रुप मधून त्यावेळेस आपल्याला डिप्लोमाला ऍडमिशन मिळतं. पण जर सीईटी जर तुम्ही दिलेली असेल तर तुम्हाला डिग्रीला ऍडमिशन मिळतं. आणि डिप्लोमा किंवा डिग्री हा कोर्स पास करून आपल्याला पहा, आपण रजिस्टर फार्मासिस्ट कुणाला म्हणतो? अ पर्सन हुज नेम फॉर द टाइम बिंग इज एंटर्ड इन द रजिस्टर ऑफ फार्मासिस्ट ऑफ द स्टेट इन विच ही इज फॉर द टाइम बिंग रिसाइडिंग ऑर कॅरिंग ऑन हिज प्रोफेशन ऑर बिझनेस ऑफ फार्मसी. जे तुम्हाला आताच मी एक्सप्लेन केलेलं आहे. नेक्स्ट पाहू आपण फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया. फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया. तर पहा, मी तुम्हाला सांगितलं होतं जो इम्पॉर्टंट पॉइंट आहे फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाचा, त्यामध्ये आपण सुरुवातीला पाहणार आहोत कॉन्स्टिट्यूशन ऑफ सेंट्रल रजिस्टर पीसीआय.
म्हणजे पीसीआयचं कॉन्स्टिट्यूशन काय आहे किंवा कोणकोणते मेंबर यामध्ये इन्व्हॉल्व असतात ते आपण सुरुवातीला पाहू. फर्स्ट पॉइंट पहा, 6 मेंबर अमॉंग देम at least one shall be teacher of pharmaceutical chemistry, pharmacy, pharmacology and pharmacognosy elected by UGC. म्हणजे 6 मेंबर हे काय असणार आहेत, 6 मेंबर इलेक्टेड असणार आहेत. पण कोण करतं, युजीसी युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन ऍक्ट याच्या अंतर्गत ते इलेक्टेड होत असतात. त्याच्यातले ऍटलिस्ट वन शॅल बी टीचर, ऍटलिस्ट एक टीचर असला पाहिजे. कोणकोणते सब्जेक्ट आहेत, फार्मास्युटिकल केमिस्ट्री, फार्मसी, फार्माकोलॉजी अँड फार्माकॉग्नोसी. या 4 सब्जेक्ट पैकी एक ऍटलिस्ट टीचर असला पाहिजे. असे 6 मेंबर इलेक्टेड असले पाहिजे. कोण करतं, युजीसी. सेकंड पॉइंट पहा, 6 मेंबर नॉमिनेटेड बाय सेंट्रल गव्हर्नमेंट. 6 मेंबर हे नॉमिनेटेड असतात, पण कोण करतं नॉमिनेट, सेंट्रल गव्हर्नमेंट. अमॉंग विच ऍटलिस्ट 4 शॅल बी पोजेसिंग डिग्री और डिप्लोमा इन फार्मसी. त्याच्यातले 4 मेंबर हे डिप्लोमा किंवा डिग्री पोजेसेस करत असतात. येतं लक्षात. थर्ड पॉइंट पहा, 1 मेंबर इलेक्टेड फ्रॉम द मेंबर्स ऑफ एमसीआय. एक मेंबर इलेक्टेड असतो कुठून, महाराष्ट्र काउन्सिल ऑफ मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया, जे एमसीआय आहे, मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया. ओके. फोर्थ पॉइंट पहा, 3 पॉइंट, 1 रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ युजीसी. एक रिप्रेझेंटेटिव्ह असतो कुणाचा, युजीसीचा, युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन. फिफ्थ पॉइंट, 1 रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ एआयसीटी, ऑल इंडिया काउन्सिल फॉर टेक्निकल एज्युकेशन, जो ऍक्ट 1994 आहे, जे आपल्या फार्मसीला कंडक्ट करत असतो. तर एआयसीटीचा एक रिप्रेझेंटेटिव्ह असतो. नेक्स्ट पॉइंट पहा, 1 मेंबर फ्रॉम इच स्टेट. पहा, एक मेंबर प्रत्येक स्टेट मधून असतो. जसं भारतामध्ये सध्या किती स्टेट आहेत, 28. युटीज किती आहेत, 8. ओके. 1 मेंबर फ्रॉम इच स्टेट इलेक्टेड फ्रॉम द मेंबर ऑफ स्टेट फार्मसी काउन्सिल हू शॅल बी अ रजिस्टर्ड फार्मासिस्ट. म्हणजे तो काय असला पाहिजे, रजिस्टर्ड फार्मासिस्ट असला पाहिजे. इट्स कंपल्सरी. जो व्यक्ती रजिस्टर्ड फार्मासिस्ट नाही त्याला या प्रोसेसमध्ये इलेक्टेड करता येणार नाही. आणि लास्ट पॉइंट पहा, 1 मेंबर फ्रॉम इच स्टेट नॉमिनेटेड बाय स्टेट गव्हर्नमेंट हू शॅल बी अ रजिस्टर्ड फार्मासिस्ट. म्हणजेच काय, एक मेंबर हा नॉमिनेट करतात प्रत्येक स्टेट, इच स्टेट, ओके, बाय स्टेट गव्हर्नमेंट, जे आपल्या राज्याचं गव्हर्नमेंट आहे ते एक मेंबर नॉमिनेट करत असतो. अन तो पण काय असला पाहिजे, रजिस्टर्ड फार्मासिस्ट असला पाहिजे. येतं विद्यार्थी मित्रांनो लक्षात. सिंपल आहे, पण ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. यावर डायरेक्ट क्वेश्चन येऊ शकतो की हाऊ मेनी मेंबर्स आर इलेक्टेड किंवा हाऊ मेनी मेंबर्स ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ युजीसी इन फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया. मग त्यावेळेस तुम्हाला उत्तर हे 1 लिहायचं असतं. जर युजीसीचा रिप्रेझेंटेटिव्ह किती असतात, 1. एआयसीटीचा रिप्रेझेंटेटिव्ह किती असतो, 1. बरोबर आहे. किंवा प्रत्येक स्टेट मधून आपण किती जणांना इलेक्ट करतो, 1 मेंबर फ्रॉम ई स्टेट. किती मेंबरला आपण नॉमिनेट करतो, 1 मेंबर फ्रॉम ई स्टेट, असं तुम्हाला सांगता आलं पाहिजे. ओके. तर लक्षात ठेवा, 6 मेंबर इलेक्टेड, 6 मेंबर नॉमिनेटेड. ओके. 1 member elected from MCI, Medical Council of India. 1 member from UGC, 1 representative of AICT, 1 member from each state elected असला पाहिजे, 1 member nominated. पण कोण नॉमिनेट करतं, स्टेट गव्हर्नमेंट. येतं लक्षात. चला नेक्स्ट, यावर पॉइंट येतात म्हणून ह्या गोष्टी लक्षात ठेवा. एक्स ऑफिशियल मेंबर्स ऑफ पीसीआय. आता ते आपण पाहिले, काय काय पाहिलं, इलेक्टेड पाहिलं, नॉमिनेट पाहिलं, बरोबर, रिप्रेझेंटेटिव्ह पण पाहिले. पण आता आणखी एक महत्वपूर्ण पॉइंट आहे, तो म्हणजे एक्स ऑफिशियो मेंबर ऑफ पीसीआय. तर पीसीआय चे एक्स ऑफिशियो मेंबर कोणकोणते आहेत. फर्स्ट, डायरेक्टर जनरल ऑफ हेल्थ सर्व्हिस. सेकंड, ड्रग कंट्रोलर ऑफ इंडिया. अँड थर्ड, डायरेक्टर ऑफ सेंट्रल ड्रग लॅबोरेटरी. पहा, डायरेक्टर जनरल ऑफ हेल्थ सर्व्हिसेस DGHS, सेकंड ड्रग कंट्रोलर ऑफ इंडिया, आणि थर्ड डायरेक्टर ऑफ सेंट्रल ड्रग लॅबोरेटरी. हे 3 एक्स ऑफिशियल मेंबर आहेत पीसीआय चे. ही पण गोष्ट लक्षात ठेवा, कारण की तुम्हाला क्वेश्चन येईल की हु इज नॉट अ एक्स ऑफिशियल मेंबर ऑफ पीसीआय. त्यावेळेस हे 3 तुम्हाला नावं दिल्या जातील आणि एक नाव दुसरंच काहीतरी दिलं जाईल.
त्यामुळे हे 3 नाव जर लक्षात असतील तर तुम्हाला चौथा पर्याय जो फोर्थ ऑप्शन आहे तो ऑटोमॅटिक एलिमिनेट केला जाईल. ओके, चला नेक्स्ट. फंक्शन्स ऑफ पीसीआय, हा पण पॉईंट महत्वाचा आहे की जे पीसीआय आता आपण पाहिलं, कॉन्स्टिट्यूशन पाहिलं, पण पीसीआयचं नेमकं काम काय, व्हॉट इज ऍक्च्युअल फंक्शन ऑफ पीसीआय, काय काम करते, ते पण गोष्टी आपल्याला इथं समजून घ्यायच्या आहेत. फर्स्ट पॉइंट, टू प्रिस्क्राइब मिनिमम स्टँडर्ड ऑफ एज्युकेशन रिक्वायर्ड फॉर क्वालिफिकेशन ॲज अ फार्मासिस्ट. म्हणजेच काय, तर पीसीआय काय करते, एक मिनिमम जे एज्युकेशन आहे ते तुम्हाला काय करते, सजेस्ट करते किंवा प्रिस्क्राईब करते. जे की आपण काय करतो, जे आपल्याला व्हायचं असतं फार्मासिस्ट, तर आपल्याला मिनिमम क्वालिफिकेशन काय आहे हे सजेस्ट करायचं काम पीसीआयचं असतं. यामध्ये काय पहा, दिस इन्क्लूड्स मेकिंग द रूल्स फॉर, पीसीआय काय रूल्स बनवते, तर ते कोणकोणते रूल्स आहेत पाहूया. एज्युकेशन रेग्युलेशन, ज्याला आपण ईआर असं म्हणतो. सेकंड, मिनिमम क्वालिफिकेशन फॉर ऍडमिशन, म्हणजे ऍडमिशन साठी मिनिमम क्वालिफिकेशन काय लागतं ते पण आपल्याला अंडर द पीसीआय, जे पीसीआय जे असतं ते आपल्याला सांगते. पीसीआयचं फंक्शन आहे. सी पॉईंट काय आहे, थर्ड पॉईंट, ड्युरेशन ऑफ कोर्स, म्हणजे आपल्या कोर्सचा ड्युरेशन किती असला पाहिजे किंवा किती असतो ते पण आपल्याला पीसीआय सांगते. नेक्स्ट पॉईंट, डिटेल्स ऑफ सिलेबस, सिलेबस मध्ये कोणकोणते सब्जेक्ट असणार आहेत किंवा त्या सब्जेक्ट मध्ये कोणकोणते पॉईंट असणार आहेत. दिस इज ऑल्सो फंक्शन ऑफ पीसीआय. नेक्स्ट, प्रॅक्टिकल ट्रेनिंग अँड एक्झाम, आपल्या कॉलेजमध्ये असाल किंवा इन्स्टिट्यूटमध्ये असाल तर आपण प्रॅक्टिकल केलं असतं आणि आपण काय केलेलं असतं, त्याची ट्रेनिंग पण घेतलेली असते. जसं की आता तुम्हाला डिप्लोमा पास आउट झाल्याच्या नंतर ट्रेनिंग घ्यायची असते मेडिकलवर. ओके, ते पण आपल्याला पीसीआय प्रिस्क्राईब करत असते किंवा सांगत असते. पीसीआयचं फंक्शन आहे हे पण. तर तुम्हाला समजलं असेल की काय काय लक्षात ठेवायचे, एज्युकेशन रेग्युलेशन, मिनिमम क्वालिफिकेशन फॉर ऍडमिशन, ड्युरेशन ऑफ कोर्स, डिटेल्स ऑफ सिलेबस अँड प्रॅक्टिकल ट्रेनिंग अँड एक्झाम, हे काम कुणाचं आहे, पीसीआयचं. चला नेक्स्ट, सेकंड पॉईंट, टू रेग्युलेट द मिनिमम एज्युकेशन स्टँडर्ड बाय अपॉइंटिंग इन्स्पेक्टर टू. आता आपल्याला मिनिमम एज्युकेशन स्टँडर्ड जर मेंटेन करायचं असेल, रेग्युलेट करायचं असेल, तर आपल्याला काही इन्स्पेक्टर अपॉइंट करावे लागतात. तरच ते काय करणार, इन्स्पेक्शन करून व्यवस्थित आहे की नाही हे सांगणार. अदरवाईज कसं काय सांगणार, नाही. तर त्यामध्ये काय पहा, इन्स्पेक्ट द इन्स्टिट्यूट, म्हणजे एखादी इन्स्टिट्यूट जे आहे ते आपल्याला काय केलं पाहिजे, त्याला इन्स्पेक्ट केलं पाहिजे, त्याला चेक केलं पाहिजे की खरंच ते इन्स्टिट्यूट हे प्रॉपरली रनिंग आहे का नाही, हे चेक करणं गरजेचं आहे. बी काय आहे, रिपोर्ट ऑन फॅसिलिटीज अवेलेबल. पहा, एखाद्या कॉलेजमध्ये इन्स्ट्रुमेंट अवेलेबल नसतात किंवा कोणती गोष्ट अवेलेबल नसते, तरी पण ते कॉलेजमध्ये, त्या इन्स्टिट्यूटमध्ये त्या गोष्टी चालतात की चला. पण कोणत्या गोष्टी पाहिजेत हे सर्वच काम कुणाचं आहे, त्या इन्स्पेक्टरचं आहे. जे कोण करतं, पीसीआय काय करते, त्यांना अपॉइंटमेंट करत असते आणि जेणेकरून कॉलेजचे इन्स्पेक्शन होत असतात. येतं लक्षात. ती काय आहे, डिसाइड्स वेदर इन्स्टिट्यूट वुड अप्रूव्ह ऑर नॉट. जर तुमच्या इन्स्टिट्यूटमध्ये किंवा ऑर्गनायझेशनमध्ये किंवा कॉलेजमध्ये प्रॉपरली आणि जे काही गोष्टी रिक्वायर्ड आहेत त्या जर नसतील, तर तुम्हाला अप्रूव्ह द्यायचं की नाही ही सर्वस्व जबाबदारी त्या इन्स्पेक्टरवर असते. येतं लक्षात. नेक्स्ट पॉइंट, तिसरा पॉइंट, टू कंपाइल अँड मेंटेन अ सेंट्रल रजिस्टर फॉर फार्मासिस्ट कंटेनिंग नेम्स ऑफ ऑल पर्सन्स एंटर इन द स्टेट रजिस्टर. म्हणजेच काय, तर पीसीआय काय करत असते, सेंट्रल रजिस्टर जे आहे कुणाचं, फार्मासिस्टचं, ते कंपाईल आणि मेंटेन करायचं काम करत असते. ज्यामध्ये काय असतं, ज्यामध्ये काय कंटेंट्स असतं, नेम्स ऑफ ऑल पर्सन एंटर इन द स्टेट रजिस्टर, ज्या मेंबरचे स्टेटमध्ये नावं आहेत इन्क्लूड, त्या मेंबरचं सेंट्रल काउन्सिलमध्ये किंवा सेंट्रल रजिस्टरमध्ये नावं एंट्री केली जातात. येतं लक्षात. दिस इज ऑल्सो फंक्शन ऑफ पीसीआय. अँड फोर्थ पॉइंट, any other function that may be assigning related to the objectives of the Pharmacy Act 1948. जर 1948 ऍक्टचे आणखी काही फंक्शन असतील, ते सुद्धा काम कुणाचं आहे,
PCIचं. येते का विद्यार्थी मित्रांनो लक्षात? जे आपण 4 पॉइंट आता पाहिलेले आहेत. चला नेक्स्ट. त्यानंतरचा पॉइंट आहे एज्युकेशन रेग्युलेशन, ज्याला आपण ER असं म्हणतो. काय म्हणतो? ER. त्यामध्ये पहा, सेंट्रल गव्हर्नमेंट कॅन मेक a regulation under Section 10 of Pharmacy Act 1948 for prescribing minimum standard of education required for qualification of pharmacist called as ER. पहा, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट जे आहे ते काय करतं, काही रूल्स बनवतं, मेक अ रेग्युलेशन बनवतं. पण कोणत्या कशाच्या अंडर? अंडर सेक्शन 10, जो फार्मसी ऍक्ट 1948 च्या अंडर येतात. त्यामध्ये आपल्याला काय सांगितलंय, तर मिनिमम स्टँडर्ड ऑफ एज्युकेशन रिक्वायर्ड फॉर क्वालिफिकेशन ऑफ फार्मासिस्ट, जे तुम्हाला ऑलरेडी मी एक्सप्लेन केलंय. फार्मासिस्टला मिनिमम स्टँडर्ड एज्युकेशन किती लागतं हे एक्सप्लेन करायचं अंडर सेक्शन 10 ऑफ फार्मसी ऍक्ट 1948. यालाच आपण एज्युकेशन रेग्युलेशन असं म्हणणार आहोत. इट मे प्रिस्क्राईब. मग एज्युकेशन रेग्युलेशन काय प्रिस्क्राईब करतं? ए, मिनिमम क्वालिफिकेशन फॉर ऍडमिशन टू कोर्स, जे तुम्हाला वर सांगितलं. मिनिमम क्वालिफिकेशन किती असणं गरजेचं आहे? एखाद्या कोर्सला तुम्ही ऍडमिशन घेणार असाल, आता डिप्लोम्याला तुम्ही ऍडमिशन घेत असाल तर 2 वर्षे, डिग्रीला घेत असाल तर 4 वर्षे, एमफॉर्मला घ्यायचं असेल तर 2 वर्षे. येते तुमच्या लक्षात? मिनिमम क्वालिफिकेशन किती पाहिजे? आता तुम्ही डिप्लोमा घालायचं तर तुम्हाला 12वीच पाहिजे. येते का लक्षात? जे मी तुम्हाला सांगितलं, ड्युरेशन सांगितला, मिनिमम क्वालिफिकेशन 12th पास. ओके. सेकंड, जे बी आहे पॉइंट, नेचर अँड पिरियड ऑफ कोर्स, की कोर्स नेचर आणि पिरियड कसे असणार आहेत याबद्दलचं पण डिटेल इन्फॉर्मेशन आपल्याला एज्युकेशन रेग्युलेशन मध्ये असणार आहे. यानंतर सी, नेचर अँड पिरियड ऑफ प्रॅक्टिकल ट्रेनिंग आफ्टर कम्प्लिशन ऑफ कोर्स. जर तुम्ही तुमचा कोर्स कंप्लीट केला तर ट्रेनिंगचं नेचर आणि पिरियड कसा असणार आहे, जी प्रॅक्टिकल ट्रेनिंग असते, ते पण ER मध्ये नमूद केलेलं आहे. मिनिमम 75 आवर्स कवर्ड इन 3 मंथ. म्हणजे तुम्हाला 75 तास हे काय केलं पाहिजे, ट्रेनिंग घेणं गरजेचं आहे विदिन 3 मंथ मध्ये, 3 महिन्यामध्ये. डी, सब्जेक्ट्स ऑफ एक्झामिनेशन अँड देअर स्टँडर्ड. एक्झामचे कोणकोणते सब्जेक्ट आहेत किंवा त्यांचं काय स्टँडर्ड आहे हे पण एक्सप्लेन ER मध्ये केलेलं आहे. देन ई, लिस्ट ऑफ इक्विपमेंट अँड फॅसिलिटीज प्रोव्हाइडेड बाय इन्स्टिट्यूट. इक्विपमेंटची लिस्ट असते विद्यार्थी मित्रांनो ती, आणि फॅसिलिटीज काय काय प्रोव्हाइड करतो कोण? इन्स्टिट्यूट. दिस ऑल्सो कम्स अंडर द एज्युकेशन रेग्युलेशन. देन नेक्स्ट, कंडिशन्स टू बी फुलफिल बाय इन्स्टिट्यूशन्स गिव्हिंग प्रॅक्टिकल ट्रेनिंग. कोणकोणत्या कंडिशन फुलफिल केल्या पाहिजे आपण? याच्या इन्स्टिट्यूशन काय करत असतं, सर्वांना सांगत असतं जे प्रॅक्टिकल ट्रेनिंगला गरजेचे आहेत. आणि जी कंडिशन टू बी फुलफिल बाय अथॉरिटीज होल्डिंग अप्रूव्ड एक्झामिनेशन. मग तुम्ही कोणत्या कंडिशन फुलफिल केल्या पाहिजे आणखी, ज्या अप्रूव्ड एक्झामसाठी गरजेच्या आहेत त्या पण तुम्हाला कंडिशन फुलफिल करायच्या असतात. येते का लक्षात? हे पॉइंट लक्षात ठेवणं गरजेचं आहे, इम्पॉर्टंट आहे. चला नेक्स्ट. आता एखाद्या इन्स्टिट्यूटला अप्रूव्ह कधी देतं PCI किंवा कोणत्या बेसिसवर देतं, तर ते पाहू आता. अप्लिकेशन बाय इन्स्टिट्यूशन्स अथॉरिटी टू द सेंट्रल काउन्सिल. त्याच्यामध्ये पहा, अन इन्स्टिट्यूशन ऑर अथॉरिटी विच कंडक्ट कोर्स ऑफ स्टडी और होल्ड अँड एक्झामिनेशन ऑफ द फार्मासिस्ट हॅज टू अप्लाय टू द सेंट्रल काउन्सिल PCI फॉर अप्रुव्हल ऑफ द कोर्स और एक्झामिनेशन. म्हणजेच एखादं इन्स्टिट्यूशन असेल किंवा ऑथॉरिटी असेल, ते जर जो कोर्स आहे, ओके, जो कोर्स आहे त्याबद्दलची सर्व माहिती, ओके, सेंट्रल काउन्सिलला अप्लाय करत असतं आणि त्यानंतर आपल्याला काय भेटत असतं, परमिशन भेटत असते किंवा ग्रँट मिळत असतं. ओके. देन इन्स्पेक्शन. द सेंट्रल काउन्सिल आफ्टर रिसिव्हिंग सच अप्लिकेशन. सेंट्रल काउन्सिल काय करते, अप्लिकेशनला रिसिव्ह करते, deputes its inspector to visit the institution and ascertain whether the situation has to be prescribed facility for imparting training or holding examination in accordance with VR or not. म्हणजे जर तुम्ही जर अप्रुव्हल साठी पाठवला असाल एखादी ऍप्लिकेशन,
तर पीसीआय काय करत असते, इन्स्पेक्टरला नमूद करत असते आणि त्याला त्या ठिकाणी जाऊन इन्स्पेक्ट करायचे आदेश देत असते. येतं का लक्षात? इन्स्पेक्ट करायचं असतं कोण करणार? अकॉर्डिंग टू ER नुसार जे त्यांचे इन्स्पेक्टर नेमलेले आहेत. ओके. द इन्स्पेक्टर may also attend any examination to judge its standard without interfering with its conduct. पहा, इन्स्पेक्टर काय करतो मग? विदाउट इंटरफेरिंग काय करत असतो? त्या स्टँडर्डला जज करत असतो. ओके. आणि एखादी एक्झाम अटेंड करत असतो. येतं लक्षात? नेक्स्ट पॉइंट पहा. द इन्स्पेक्टर्स देन रिपोर्ट टू द काउन्सिल ऑन द फॅसिलिटीज अवेलेबल ॲट द इन्स्टिट्यूशन अँड ऑन कंडक्ट अँड स्टँडर्ड ऑफ एक्झामिनेशन हेल्ड. म्हणजे मग काय करतो? मग फायनली रिपोर्ट इन्स्पेक्टर काय करत असतो? रिपोर्ट देत असतो कुणाला? सेंट्रल काउन्सिलला, ज्याच्यामध्ये फॅसिलिटीज अवेलेबल आहेत की नाही त्या कुठं? त्या इन्स्टिट्यूशनच्या ठिकाणी, आणि जे एक्झामिनेशन आहेत ते प्रॉपरली कंडक्ट होतात की नाही होत त्याबद्दलचा. ओके. नेक्स्ट पहा. आता एखाद्या इन्स्टिट्यूटला किंवा एखाद्या कॉलेजला अप्रुव्हल देणं म्हणजे काय? या जर सर्व काही गोष्टी असतील म्हणजे ऑन रिपोर्ट ऑफ द इन्स्पेक्टर इफ काउन्सिल इज सॅटिस्फाईड, जर काउन्सिल जर सॅटिस्फाईड झाली, वरच्या ज्या आतापर्यंत तुम्हाला गोष्टी सांगितल्या त्या जर प्रॉपरली असतील तुमच्या कॉलेजमध्ये, तर इफ मे अकॉर्ड अप्रुव्हल टू इट्स अँड द सेड कोर्स अँड एक्झामिनेशन shall be deemed to be approved for qualifying for registration as a pharmacist under act. म्हणजेच काय पहा, जर तुम्ही तुमचं काय केलं, फुलफिलमेंट कंप्लीट केली, ओके, तर तुम्हाला अप्रुव्हल द्यायला काहीच प्रॉब्लेम नाही. लक्षात? नेक्स्ट पहा. डिक्लेरेशन. Declaration of approval made by resolution is passed at a meeting of the Central Council and published in official gazette. म्हणजेच काय? डिक्लेरेशन पण तुम्हाला हे करावं लागतं, आणि ज्यावेळेस तुम्ही सेंट्रल काउन्सिलला तुमच्या जे गोष्टी देता त्यावेळेस तुमचं काय होतं? डिक्लेरेशन होत असतं. अशा प्रकारे आपण काय पाहिलं? अप्रुव्हल अँड डिक्लेरेशन पाहिलं. नेक्स्ट पॉइंट पहा. सेंट्रल रजिस्टर ऑफ फार्मासिस्ट. सेंट्रल रजिस्टर ऑफ फार्मासिस्ट कुणाला म्हणायचं किंवा काय काय पॉइंट आहेत त्यामध्ये इन्क्लूड ते आपण पाहूया. फर्स्ट पॉइंट पहा. अंडर द प्रोव्हिजन ऑफ सेक्शन 15A ऑफ द अमेंडमेंट इन 1976, सेंट्रल काउन्सिल हॅज टू मेंटेन इन अ प्रिस्क्राइब्ड मॅनर अ रजिस्टर ऑफ फार्मासिस्ट नोन ॲज अ सेंट्रल रजिस्टर. म्हणजे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, सेंट्रल रजिस्टर कोण मेंटेन करत असतं? सेंट्रल काउन्सिल, किंवा त्याला काय म्हणतो आपण? फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया, जे सेक्शन 15A अंतर्गत असणार आहे. आणि त्यासाठी आपण अमेंडमेंट 1976 मध्ये केलेले आहे, 1976. इसवी सन लक्षात ठेवा, यावर क्वेश्चन येऊ शकतो. जे स्टेट फार्मसी काउन्सिल मध्ये ज्या लोकांची नावं एंटर केलेले आहेत ऍज अ फार्मासिस्ट म्हणून, त्या लोकांचे नावं सेंट्रल काउन्सिल मध्ये, सेंट्रल रजिस्टर मध्ये नमूद केले जातात किंवा रजिस्ट्रेशन केले जातात. येतं लक्षात? सेकंड पॉइंट. इट कंटेन्स नेम्स ऑफ द ऑल पर्सन whose name is for the time being entered in the register of different state. जे तुम्हाला आता मी सांगितलं, डिफरंट स्टेट मधल्या लोकांचे नाव ह्या सेंट्रल रजिस्टर मध्ये काय केले जातात? नमूद केले जातात. त्यानंतर पहा, रजिस्टर ऑफ इच स्टेट काउन्सिल इज रिक्वायर्ड टू सप्लाय 5 कॉपीज ऑफ इट्स रजिस्टर टू द सेंट्रल काउन्सिल ॲज सून ॲज आफ्टर द 1 एप्रिल एव्हरी इयर. म्हणजेच काय? तर तुम्हाला स्टेट फार्मसी काउन्सिल कडून 5 कॉपी पुरविणं गरजेचं आहे. कुणाला? सेंट्रल काउन्सिलला. कधी? ऑन ऑर बिफोर 1 एप्रिल एव्हरी इयर. 1 एप्रिलच्या आधी काय करायचं असतं? 5 कॉपीज प्रोव्हाइड करायच्या असतात स्टेट काउन्सिलनं. कुणाकडे? सेंट्रल काउन्सिलकडे. फोर्थ पॉइंट पहा. ऑल ऍडिशन्स ऑर अमेंडमेंट्स इन द स्टेट रजिस्टर आर टू बी इन्फॉर्म्ड बाय द रजिस्टर ऑफ ईच स्टेट काउन्सिल टू द सेंट्रल काउन्सिल फ्रॉम टाइम टू टाइम. म्हणजेच काय? ज्या ऍडिशन्स आहेत किंवा अमेंडमेंट आहेत कुठल्या स्टेट रजिस्टरच्या, इन्फॉर्म करतात कुणाला? ई स्टेट काउन्सिलला
टू द सेंट्रल काउन्सिल. ज्या तुमच्या स्टेटमध्ये तुमच्या अमेंडमेंट होणार आहेत किंवा आणखी काही चेंजेस होणार आहेत ते स्टेट फार्मसी काउन्सिल करून सेंट्रल फार्मसीला कळवलं जातं. जे चेंजेस या सेंट्रल रजिस्टर मध्ये करावे लागतात. ओके. फिफ्थ पॉइंट, द सेंट्रल रजिस्टर इज अ कम्प्लिएशन ऑफ ऑल स्टेट रजिस्टर. म्हणजेच काय तर सेंट्रल रजिस्टर जे आहे ते ऑल स्टेटचं काय कंपायलेशन आहे. ओके. सिक्स पॉइंट, रजिस्टर ऑफ सेंट्रल काउन्सिल इज ड्युटी बाउंड टू कीप द सेंट्रल रजिस्टर इन द मॅनर प्रिस्क्राइब्ड बाय द काउन्सिल. म्हणजेच काय, जे सेंट्रल काउन्सिलचं रजिस्टर असणार आहे ते काय असणार आहे, बाउंड असणार आहे. जे सेंट्रल रजिस्टर आपण म्हणतो जे कोण प्रिस्क्राईब करायचं असतं, फार्मसी काउन्सिल किंवा आपण त्याला सेंट्रल काउन्सिल म्हणतो, बाउंड करायचं काम करत असतं. ओके. नेक्स्ट पॉइंट पहा, ही इज ऑल्सो रिक्वायर्ड टू रिवाइज द सेंट्रल रजिस्टर फ्रॉम टाइम टू टाइम अँड पब्लिश द सेम इन द गॅजेट ऑफ इंडिया. म्हणजे जे तुमचं सेंट्रल रजिस्टर आहे ते गॅजेटमध्ये पण पब्लिश झालं पाहिजे. जे ऑफिशियल गॅजेट आहे गॅजेट ऑफ इंडिया त्यामध्ये पण पब्लिश होतं. आणि लास्ट पॉइंट पाहू आपण, द सेंट्रल रजिस्टर इज डीम्ड टू बी अ पब्लिक डॉक्युमेंट विदिन द मिनिंग ऑफ द इंडियन एव्हिडन्स ऍक्ट 1872. म्हणजेच इंडियन एव्हिडन्स ऍक्ट जो आहे 1872चा, त्यामध्ये सेंट्रल रजिस्टर जे तुम्हाला जे सांगितलं पब्लिक डॉक्युमेंट आहे आणि ते त्या इंडियन एव्हिडन्स ऍक्ट 1872 चे अंडर चालतं. ओके. नेक्स्ट पहा, हे इम्पॉर्टंट आहेत, यावर डायरेक्ट क्वेश्चन विचारले जाऊ शकतात, म्हणून ह्या 8 पॉईंट जे आहेत ते लक्षात ठेवा. ओके. पहिला जो पॉईंट सांगितला होता सेक्शन 15A 15A ऑफ द अमेंडमेंट इन 1976, 1976 ते इसवी लक्षात ठेवा, ज्यावर क्वेश्चन डायरेक्टली येईल. आणि नेक्स्ट जो एक मला जो वाटतो क्वेश्चन येणार आहे तो जो आता लास्टचा सांगितला, सेंट्रल रजिस्टर डीम्ड टू बी अ पब्लिक डॉक्युमेंट विद इन द मिनिंग ऑफ इंडियन एव्हिडन्स ऍक्ट 1872. 1872च्या ऍक्टचं नाव विचारलं जाईल. ओके. हे 2 पॉईंट जास्त महत्वाचे आहेत. आणि आणखी एक, जे सेंट्रल रजिस्टर आहे 1 एप्रिल एव्हरी इयर, 1 एप्रिलला एव्हरी इयरला ते काय करायचे असतं, 5 कॉपीज प्रोव्हाइड करायचे असतात किंवा सप्लाय करायचे असतात. कोण करतं, स्टेट काउन्सिल करत असतं. कोणाला, सेंट्रल काउन्सिलला. 5 मेंबर, 5 पेक्षा जास्त नको, जे इलेक्टेड असतात, जे पार्टिसिपेटिंग स्टेट आहेत त्यांच्यासोबत अग्रीमेंट असतं. ओके. सेकंड पॉइंट पहा, ऍज अग्रीमेंट प्रोव्हाइड्स नॉट लेस दॅन 2 अँड नॉट मोर दॅन 4 मेंबर nominated by each participating state government, of whom more than half should possess degree or diploma in pharmacy or pharmaceutical chemistry or be a registered pharmacist. म्हणजेच काय तर जे अग्रीमेंट आपल्याला प्रोव्हाइड करणार आहेत त्यामध्ये नॉट लेस दॅन 2, 2 पेक्षा कमी नको आहेत, अँड नॉट मोर दॅन 4, 4 पेक्षा जास्त नको आहेत. काय करायचे असतात, मेंबर नॉमिनेट करायचे असतात जे पार्टिसिपेटिंग स्टेट गव्हर्नमेंटचे आहेत. आणि त्यापैकी मोर दॅन जे आहेत ते काय केले, त्यांनी काय पजेसेस केलं पाहिजे किंवा त्यांच्यासाठी काय रिक्वायर्ड आहे, डिग्री किंवा डिप्लोमा फार्मसीमध्ये किंवा फार्मास्युटिकल केमिस्ट्रीमध्ये किंवा ते रजिस्टर्ड फार्मासिस्ट असणं आवश्यक आहे. नेक्स्ट पॉइंट पहा, थर्ड पॉइंट, 1 मेंबर इलेक्टेड बाय मेंबर ऑफ ईच मेडिकल काउन्सिल फ्रॉम अमॉंगेस्ट देमसेल्फ ऑफ ईच पार्टिसिपेटिंग स्टेट. म्हणजे एक मेंबर हा इलेक्टेड असला पाहिजे जो कोण हे करणार आहे, मेडिकल काउन्सिल त्याला इलेक्ट करणार आहे. ओके. जो पार्टिसिपेटिंग स्टेट मधून असणार आहे, ही पण गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर आपण पाहणार आहोत प्रिपरेशन ऑफ रजिस्टर फार्मसिस्ट. रजिस्टर फार्मसिस्टचं प्रिपरेशन जे आहे ते कसं असतं ते आपण आता डिटेलमध्ये पाहणार आहोत. फर्स्ट पॉइंट पहा, फॉर प्रिपरेशन ऑफ फर्स्ट रजिस्टर, जर तुम्हाला फर्स्ट रजिस्टर जर प्रिपेअर करायचं असेल, कॉन्स्टिट्यूट अ रजिस्ट्रेशन कमिटी, तुम्हाला रजिस्ट्रेशन कमिटी काय करायची असते, कॉन्स्टिट्यूट करायची असते, नेमायची असते, ट्रायब्युनल. ओके. कन्सिस्ट ऑफ 3 persons अँड रजिस्ट्रार हु इज सेक्रेटरी ऑफ इट. म्हणजे त्याचा एक सेक्रेटरी तुम्हाला नेमायचा असतो. ओके. जी आपल्याला कशासाठी इम्पॉर्टंट आहे किंवा कशासाठी काम करणार आहे, प्रिपरेशन ऑफ फर्स्ट रजिस्टर साठी. ओके.
सेकंड पॉईंट पहा, स्टेट गव्हर्नमेंट देन डिसाइड, स्टेट गव्हर्नमेंट काय करणार आहे, डिसाइड करणार आहे अ डेट बाय नोटिफिकेशन ऑफ विच ऑन ऑर बिफोर द अप्लिकेशन फॉर रजिस्ट्रेशन शुड सबमिट टू कमिटी अलॉंग विथ प्रिस्क्राइब फी. म्हणजेच काय, स्टेट गव्हर्नमेंट डिसाइड करणार आहे किंवा स्टेट गव्हर्नमेंट हा निर्णय घेणार आहे कशाबद्दलचा, नोटिफिकेशनची जी डेट आहे त्याचा. ते काय करणार आहेत, ते तुम्हाला अप्लिकेशन जे रजिस्ट्रेशन करण्यासाठी गरजेचं आहे ते कमिटीकडे सबमिट करणार. कशामध्ये, विथ प्रिस्क्राइब फी, जी काही तुम्हाला फी आहे ती फी अप्लाय करून किंवा ती फी चार्ज करून तुम्हाला काय करायचं आहे, सबमिट करायचं आहे. येतं लक्षात. थर्ड पॉईंट पाहू शकता आपण, द रजिस्ट्रेशन कमिटी एक्झामाइन्स एव्हरी अप्लिकेशन. मग ही कमिटीचं काम काय आहे, तर इच अँड एव्हरी अप्लिकेशन काय करणार, एक्झामाइन करणार. ओके. फोर्थ पॉइंट, इफ कमिटी सॅटिस्फाईड, जर कमिटी सॅटिस्फाईड झाली तर अबाउट क्वालिफिकेशन ऑफ अप्लिकंट, जर कमिटी एखाद्या अप्लिकंटच्या क्वालिफिकेशन विषयी जर सॅटिस्फाईड झाली तर काय, गिव्ह डायरेक्ट एंट्री ऑफ देअर नेम इन द रजिस्टर, तर त्यांच्या नावाची डायरेक्ट एंट्री कुठं जाणार आहे, रजिस्टर मध्ये जाणार आहे. येतं लक्षात. फिफ्थ पॉइंट, इन दिस वे, अशा प्रकारे द फर्स्ट रजिस्टर इज प्रिपेअर्ड अँड पब्लिश्ड इन द मॅनर ऑफ द स्टेट गव्हर्नमेंट. अशा प्रकारे फर्स्ट रजिस्टर प्रिपेअर होणार आहे आणि पब्लिश होणार आहे. ओके. इन द मॅनर ऑफ स्टेट गव्हर्नमेंट, जे स्टेट गव्हर्नमेंटचं मॅनर आहे त्यामध्ये पब्लिश आणि प्रिपेअर्ड होणार आणि पब्लिश होणार आहे. ओके. सिक्स, ते जर अनसॅटिस्फाईड वाटलं किंवा तो जर अनसॅटिस्फाईड झाला तर काय करायचं, मे अपील विदिन 60 days ऑफ पब्लिकेशन टू द अथॉरिटी ऑफ स्टेट गव्हर्नमेंट. तर त्यानं 60 दिवसामध्ये परत एकदा अपील घेऊ शकतो आणि स्टेट गव्हर्नमेंट, कोणाच्या विरोधात, स्टेट गव्हर्नमेंटच्या, आणि त्यानं डबल फुलफिलमेंट करून अप्लिकेशन सबमिट करू शकतो. ओके. 7th point, the registrar can amend register according to the authority and issue a registration certificate to every person whose name is entered in the register. म्हणजेच काय, रजिस्टर काय करतात, मग अमेंड्स करू शकतात आणि त्याच्यामध्ये जर एखाद्या कोणाच्या रजिस्ट्रेशनचा जर सर्टिफिकेट जर इश्यू आला असेल तर त्याचं नाव पुन्हा मग ते काय करणार, रजिस्टर मध्ये एंटर करत असतात. 8वा पॉईंट पहा, फायनली रजिस्टर इज गिवन इन द कस्टडी ऑफ द स्टेट काउन्सिल. फायनली आपण जे रजिस्टर आहे ते आपण स्टेट काउन्सिलकडे काय करत असतो, कस्टडीमध्ये देत असतो. ओके. असे 8 पॉईंट कशाच्या अंडर येणार आहेत, प्रिपरेशन ऑफ फर्स्ट रजिस्टरच्या अंडर. ओके. नेक्स्ट पहा, क्वालिफिकेशन फॉर एंट्री ऑफ नेम अ पर्सन ऑन फर्स्ट रजिस्टर. पहा, आता क्वालिफिकेशन काय असणं आवश्यक आहे, कशासाठी, ज्या लोकांचं नाव फर्स्ट रजिस्टर मध्ये एंट्री करायचं आहे त्यांसाठी क्वालिफिकेशन महत्वाचं आहे. बरोबर आहे. अ पर्सन हु इज अटेंड द एज ऑफ 18 years, ज्यांचं वय किती पाहिजे, 18, एंटाइल्ड टू हॅव हिज नेम इन द फर्स्ट रजिस्टर ऑन पेमेंट ऑफ प्रिस्क्राइब्ड फीज अँड शुड हॅव द फॉलोइंग क्वालिफिकेशन. ते त्यांनी जे पर्टिक्युलर फॉर्म मध्ये किंवा प्रिस्क्राइब फॉर्म मध्ये जी फी दिलेली आहे ती फी भरायची आपण, आणि काय काय क्वालिफिकेशन लागणार आहे ते क्वालिफिकेशन जर दिलं तर आपलं नाव हे फर्स्ट रजिस्टर मध्ये एंटर होणार आहे. येते का लक्षात. तर त्याच्यामध्ये फर्स्ट पॉईंट पहा, अ डिग्री ऑर डिप्लोमा इन फार्मसी. एक तर फार्मसी मधला काय पाहिजे असतं, डिग्री पाहिजे असते किंवा डिप्लोमा पाहिजे असतो. और फार्मास्युटिकल केमिस्ट्री or chemist or druggist diploma of an Indian university or a state government or prescribed qualification granted by an authority outside India. पहा काय म्हणते फर्स्ट पॉइंट मध्ये, समजून घ्या, महत्वाचं आहे. एक तर फार्मसी मध्ये डिग्री किंवा डिप्लोमा पाहिजे किंवा फार्मास्युटिकल केमिस्ट्री असेल किंवा केमिस्ट और ड्रगिस्ट डिप्लोमा असेल जो इंडियन युनिव्हर्सिटी कंडक्ट करते किंवा स्टेट गव्हर्नमेंटचा असेल किंवा क्वालिफिकेशन जे आहे ते आउटसाइड ऑफ इंडिया असेल पण ते प्रिस्क्राइब फॉर्म मध्ये असेल, त्यांचं नाव कुठं रजिस्टर होणार आहे, फर्स्ट रजिस्टर मध्ये एंटर होणार आहे.
Second point, a degree of an Indian university other than a degree in pharmacy or pharmaceutical chemistry and has been engaged in the compounding of drugs in a hospital or dispensary or other place in which drugs are regularly dispensed on the prescription of RMP म्हणजेच registered medical practitioner for total period of not less than 3 years. पहा सेकंड पॉइंट काय म्हणतंय, तुमची इंडियन युनिव्हर्सिटी आहे ओके किंवा अदर असेल जे फार्मसी किंवा फार्मास्युटिकल केमिस्ट्री हे सब्जेक्ट आहेत आणि हॅज बीन एंगेज्ड इन इट्स कंपाऊंडिंग ऑफ ड्रग, जर तो मेंबर काय करत असेल एखाद्या ड्रगची कंपाऊंडिंग करत असेल, काय करत असेल कंपाऊंडिंग ओके हॉस्पिटलमध्ये किंवा डिस्पेन्सरीमध्ये बरोबर, आणि तो काय करत असेल रेग्युलरली डिस्पेन्स करत असेल ड्रग्स ओके अंडर किंवा प्रिस्क्रिप्शन ऑफ RMP, जे RMP आहे रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर फॉर टोटल पिरियड नॉट लेस दॅन 3 इयर, 3 वर्षापेक्षा कमी पिरियड असला नाही पाहिजे ओके, त्यांचं पण नाव फर्स्ट रजिस्टर मध्ये एंट्री होणार आहे. और थर्ड पॉइंट पहा आता, हॅज पास्ड अन एक्झामिनेशन रिकॉग्नाइज्ड ॲज ॲडिक्वेट बाय द स्टेट गव्हर्नमेंट फॉर कंपाऊंडर्स अँड डिस्पेन्सर, म्हणजेच ते काय झाले पाहिजे एक्झामिनेशन पास झाले पाहिजे जे स्टेट गव्हर्नमेंटचे असेल कंपाऊंडर आणि डिस्पेन्सर साठी. अँड फोर्थ पॉइंट पहा, हॅज नॉट लेस दॅन 5 years experience of compounding and dispensing in a hospital or dispensary or other place in which drugs are regularly dispensed on prescription of RMP, registered medical practitioner. ओके म्हणजेच काय त्याचा 5 वर्षापेक्षा कमी एक्सपिरियन्स असला नाही पाहिजे, नॉट लेस दॅन 5 years, जो कंपाऊंडिंग आणि डिस्पेन्सिंग मध्ये असतो हॉस्पिटल किंवा डिस्पेन्सरी मध्ये, आणि जे रेग्युलरली डिस्पेन्स केलं पाहिजे ड्रग्स प्रिस्क्रिप्शन ऑफ RMP ओके. असे 4 पॉइंट नुसार जर एखादी मेंबर एखादी क्वालिफिकेशन हे करत असेल प्रोसीड करत असेल किंवा त्याच्याकडे असेल तर त्यांचं नाव कुठं एंटर होणार आहे फर्स्ट रजिस्टर मध्ये एंटर होणार आहे, येत्या लक्षात. नेक्स्ट पॉइंट पाहू आपण. आता पहा, रिमूव्हल ऑफ नेम्स फ्रॉम द रजिस्टर, एखाद्याचं नाव ऑलरेडी रजिस्टर आहे पण त्याचं जर काही पेनल्टीज झाली किंवा काय प्रॉब्लेम झाला तर त्याचं नाव आपण कसं रिमूव्ह करणार आहोत, तर त्यासाठी पण प्रोसिजर आहे. पहा, the executive committee after giving opportunity to a person to explain his conduct and on sufficient inquiry if satisfied orders to remove the name of registered pharmacist on following condition. एखादी मेंबर वर जर तो त्याची जे कंडिशन आहे किंवा त्याची जे डिमांड्स आहेत त्या आपण अनसॅटिस्फाईड झालो किंवा काही जर त्यानं मिस्टेक केली असेल तर आपण त्याचं नाव रिमूव्ह करणार आहोत, काढून टाकणार आहोत. तर त्यासाठी काही कंडिशन्स आहेत, काय काही कंडिशन आहेत, टर्मिनॉलॉजी किंवा कंडिशन आहेत. त्यामध्ये फर्स्ट कंडिशन पहा, इफ हिज नेम हॅज बीन एंटर्ड इन द रजिस्टर ड्यू टू एरर, एखाद्या एरर मुळे जर त्याचं नाव त्या रजिस्टर मध्ये एंटर झाला असेल तर, किंवा मिस रिप्रेझेंटेशन त्यांनी जर काही मिस रिप्रेझेंटेशन केलं असेल तर, किंवा सप्रेशन ऑफ मटेरियल फॅक्ट त्यांनी जर एखाद्या मटेरियलचं सप्रेशन केलं असेल, मिस रिप्रेझेंटेशन केलं असेल, किंवा ड्यू टू एरर मुळे एखाद्या मेंबरचं नाव फर्स्ट रजिस्टर मध्ये एंटर झाला असेल तर ते रिमूव्ह केलं जातं ओके. सेकंड पॉइंट, if he is convicted of an offense in any professional respect which in the opinion of executive committee considered him unfit as a registered pharmacist, म्हणजेच काय तर जर तुम्ही एखादी कन्व्हिक्ट केलं किंवा ऑफेन्स जर करत असाल कुणाला एक्झिक्युटिव्ह कमिटीला, तर त्यानुसार पण तुमचं जे रजिस्टर केलेलं नाव आहे ते त्या फर्स्ट रजिस्टर म्हणून रिमूव्ह केले जातं ओके. थर्ड पॉइंट, इफ पर्सन एम्प्लॉइड टू वर्क अंडर हिम, जर एखादी पर्सन काय करत असेल वर्क करत असेल इन कनेक्शन विथ एनी बिझनेस ऑफ अ फार्मसी हॅज बीन कन्व्हिक्टेड ऑफ एन ऑफेन्स और हेल्ड गिल्टी ऑफ एन इनफेमस कंडक्ट, जर तुम्ही जर
एखाद्या ठिकाणी वर्क करत असाल आणि तुम्ही जर फर्स्ट रजिस्टर मध्ये जर नाव नमूद केलं असेल किंवा रजिस्टर केलं असेल तर तुमच्या कोणती गिल्टी झालंय म्हणजे तुम्ही एक गुन्हा केलेला आहे तर त्या कंडिशन मध्ये तुमचं नाव फर्स्ट रजिस्टर मधून रिमूव्ह केलं जाणार आहे. ओके, असे 3 प्रोसिजर आहेत ज्या थ्रू एखाद्या मेंबरनं जर काही चूक केली किंवा काही मिस रिप्रेझेंटेशन केलेलं असेल, काही गिल्टी झालेलं असेल तर तुमचं नाव रिमूव्ह केलं जाईल. असे 3 पद्धत आहेत किंवा 3 मार्ग आहेत. The removal of names from the register may either be permanent or only for a specified period of time. जर तुम्ही जर एखादी चूक जर असेल ती जर कमी प्रमाणात केली असेल तर तुम्हाला काही दिवसासाठी तुमचं नाव रिमूव्ह केलं जातं. पण तुम्ही जर एखादी मोठी चूक केली असेल तर तुमचं नाव परमनंटली म्हणजेच कायमचं काय केलं जाईल, रिमूव्ह केलं जाईल. A person whose name has been removed from the register is required to surrender his certificate for registration to register of the State Pharmacy Council and shall be published in official gazette. जर तुम्ही जर तुमचं नाव जर रिमूव्ह केलं असेल कुठून, रजिस्टर मधून, तर तुम्ही तुमचं जे सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला सरेंडर करावं लागतं. कुठं, स्टेट फार्मसी काउन्सिल मध्ये. आणि त्याचं जे आहे सरेंडर केलं म्हणून ते ऑफिशियल गॅजेट मध्ये पब्लिश होत असतं. चला नेक्स्ट, ऑफेन्सेस अँड पेनाल्टीज. मग ऑफेन्सेस काय काय आहेत आणि पेनाल्टीज काय काय आहेत विद्यार्थी मित्रांनो पहा. फर्स्ट, फाल्सली क्लेमिंग टू बी रजिस्टर्ड फार्मासिस्ट. जर तुम्ही जर चुकीच्या पद्धतीनं रजिस्टर्ड फार्मासिस्ट आहोत म्हणून तुम्ही जर एंट्री केली असेल किंवा रजिस्ट्रेशन केलं असेल तर काय होतं पहा. एनी पर्सन हुज नेम इज नॉट एंटर इन द रजिस्टर अँड हू फाल्सली क्लेम टू बी अ रजिस्टर्ड फार्मासिस्ट. म्हणजे तुम्ही रजिस्टर्ड फार्मासिस्ट नाहीत पण तुम्ही जर तुमचं नाव रजिस्टर्ड फार्मासिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन करत असाल तर इज पनिशेबल विथ फाईन अप टू 500 रुपीज. तुम्हाला पनिशमेंट कितीची आहे, 500 रुपयाची ऑन फर्स्ट कन्व्हिक्शन, पहिल्या अटेम्प्टला किंवा पहिल्या चान्सला. इम्प्रेसमेंट अप टू 6 मंथ. तुम्हाला शिक्षा कितीपर्यंत आहे, 6 महिन्यापर्यंत. अँड फाईन अप टू 1000 रुपीज. तुम्हाला फाईन मग किती बसणार आहे, 1000 रुपये. ऑर बोथ ऑन सबसिक्वेंट कन्व्हिक्शन. जर तुम्ही सेकंड टाइमच ही जर चूक केली असेल तर तुम्हाला फाईन 1000 रुपये भेटल आणि शिक्षा पण किती भेटल तुम्हाला, शिक्षा पण 6 महिन्याची भेटल. ओके, तर हा पॉइंट लक्षात ठेवा. जे की आता DHS एक्झामला क्वेश्चन आलेला की जर तुम्ही जर चुकीच्या पद्धतीनं जर नाव रजिस्टर फार्मासिस्ट म्हणून केला असेल एंट्री तर फाईन कितीचा लागतो, तो 500 रुपयाचा ऑन फर्स्ट कन्व्हिक्शन. आणि सेकंड कन्व्हिक्शनला असेल तर तो 1000 रुपयाचा. येते लक्षात. म्हणून याच्यावर डायरेक्ट क्वेश्चन येतो, ते आकडे लक्षात राहणं गरजेचे आहेत. सेकंड पॉइंट, डिस्पेन्सिंग बाय अनरजिस्टर्ड पर्सन. द पर्सन अदर दॅन रजिस्टर्ड फार्मासिस्ट. एखादी जो रजिस्टर्ड फार्मासिस्ट आहे त्याच्या अदर असलेला पर्सन डिस्पेन्सिंग एनी मेडिसिन फॉर पेशंट. तो जर एखाद्या मेडिकल पेशंटला काय करत असेल, मेडिसिन डिस्पेन्स करत असेल, इज लायबल फॉर पनिशमेंट. तो त्या पनिशमेंटसाठी लायबल आहे. ओके, सुटेबल आहे. विथ इम्प्रेसमेंट अप टू 6 मंथ. त्याला 6 महिन्याची शिक्षा मिळते. और फाईन अप टू 1000 रुपीज और बोथ. त्याला 1000 रुपये फाईन पण लागल किंवा 6 महिन्याची शिक्षा किंवा दोन्ही पण गोष्टी होऊ शकतात जर तो फार्मासिस्ट नसताना सुद्धा ड्रगची काय करत असेल किंवा मेडिसिनची डिस्पेन्सिंग करत असेल. ओके, थर्ड पॉइंट, फेल्युअर टू सरेंडर सर्टिफिकेट ऑफ रजिस्ट्रेशन. म्हणजे जर तुम्ही असं जर केलं असेल चुकीच्या पद्धतीनं तर तुम्हाला सर्टिफिकेट सरेंडर करावं लागेल. इट इज ऑल्सो पनिशेबल विथ फाईन अप टू 50 रुपीज. तुम्हाला 50 रुपये फाईन पण द्यावा लागतो आणि सर्टिफिकेट सरेंडर करावं लागतं. चौथं, नेक्स्ट पॉइंट, ऑब्स्ट्रक्टिंग स्टेट फार्मसी काउन्सिल इन्स्पेक्टर. पेनल्टीज काय आहेत पहा. शॅल बी डीम्ड गिल्टी of an offense and may be punished with imprisonment up to 6 months or fine up to 1000 or both. पहा, इथं पण तुम्हाला 6 महिन्याची शिक्षा मिळणार आहे किंवा फाईन 1000 रुपये आणि किंवा दोन्ही पण गोष्टी यामध्ये होणार आहेत. येत आहे ऑफेन्स अँड पेनल्टीज. हा पण पॉईंट महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. डायरेक्ट क्वेश्चन विचारले जातात जे आता आरोग्य एक्झामला विचारला होता. ओके, चला नेक्स्ट. आता आपल्याला
जे प्रोबेबल क्वेश्चन आहेत ते काय असणार आहेत? राईट ऑब्जेक्टिव्ह ऑफ फार्मसी ऍक्ट 1948. म्हणजेच काय, तर तुम्हाला फार्मसी ऍक्ट बद्दल क्वेश्चन येईल जो एमसीक्यू टाईप मध्ये, किंवा ऑफेन्सेस अँड पेनल्टीज जे महत्वाचा प्रश्न आहे यावर पण येईल. ऑफेन्सेस मध्ये जे तुम्हाला मी सांगितलं, जे आकडे आहेत ते आकड्यावर क्वेश्चन येतो, किंवा इम्प्रेशन जे पनिशमेंट आहे ते पनिशमेंट किती महिन्याची आहे किंवा कशा प्रकारे होते त्यावर येईल. थर्ड काय आहे प्रोबेबल क्वेश्चन, राईट एक्स ऑफिशियल मेंबर ऑफ पीसीआय. जे पीसीआय चे एक्स ऑफिशियल मेंबर कोणकोणते आहेत जे तुम्हाला ऑलरेडी मी एक्सप्लेन केलंय ते पण येईल. किंवा एक्सप्लेन प्रोसिजर फॉर रिमूव्हल ऑफ नेम फ्रॉम रजिस्टर. म्हणजे आपल्याला जी प्रोसिजर आहे रिमूव्हल नेम करायची त्याविषयी एखादी पॉइंट येईल एमसीक्यू स्वरूपामध्ये. नेक्स्ट आहे राईट द फंक्शन ऑफ पीसीआय. आता इथं राईट म्हणलेलं पण तुम्हाला क्वेश्चन काय येईल, खाली 3 फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाचे फंक्शन देतील आणि एखादी फंक्शन देतील जे फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाचं नसणार नाही. त्यानंतर इन्स्टिट्यूशन रनिंग फार्मसी कोर्सची प्रोसिजर विचारला जाईल. त्याच्यानंतर ER म्हणजे काय, एज्युकेशन रेग्युलेशन, किंवा तो कसा कंडक्ट केला जातो त्याबद्दलचा क्वेश्चन येईल. सेंट्रल रजिस्टर आणि रजिस्टर फार्मासिस्टच्या डेफिनेशन महत्वाचे आहेत. त्यासोबतच फर्स्ट रजिस्टर प्रिपेअर कसं करायचं जे तुम्हाला मी सांगितलं, हाऊ प्रिपेअर्ड फर्स्ट रजिस्टर, म्हणजे आपण फर्स्ट रजिस्टर कसं प्रिपेअर करायचं त्याबद्दलचे पण पॉइंट तुम्हाला येणं गरजेचे आहेत किंवा लक्षात ठेवावे लागतील. ओके. त्याच्यानंतर गिव्ह कॉन्स्टिट्यूशन ऑफ स्टेट फार्मसी काउन्सिल. तुम्हाला फार्मसी काउन्सिलचं पण कुठल्या स्टेट फार्मसी काउन्सिलचं तुम्हाला कॉन्स्टिट्यूशन विषयी पॉइंट विचारला जातील, म्हणजे कोण कोण असतं त्यामध्ये. त्याच्यानंतर फर्स्ट रजिस्टर म्हणजे काय, फर्स्ट रजिस्टर म्हणजे काय ते पण तुम्हाला मी एक्सप्लेन केलंय. त्याच्यानंतर आपण फर्स्ट रजिस्टर मध्ये एंट्री करणार आहोत, एखाद्या मेंबरची एंट्री करणार आहोत, तर त्यासाठी रिक्वायर्ड क्वालिफिकेशन काय असणार आहे ते पण तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. नेक्स्ट राईट कॉन्स्टिट्यूशन ऑफ जॉईंट स्टेट फार्मसी काउन्सिल, म्हणजे तुम्हाला जॉईंट स्टेट फार्मसी काउन्सिल जे आहे त्याचं कॉन्स्टिट्यूशन लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर एक्सप्लेन कॉन्स्टिट्यूशन ऑफ पीसीआय. पीसीआयचं काय कॉन्स्टिट्यूशन होतं, तर मग जे तुम्हाला सांगितलं 6 मेंबर इलेक्टेड, 6 मेंबर नॉमिनेटेड, 1 रिप्रेझेंटेटिव्ह एमसीआय, 1 रिप्रेझेंटेटिव्ह AICTE. पुन्हा त्याच्यानंतर काय सांगितलं, 1 मेंबर इलेक्टेड फ्रॉम ईच स्टेट, 1 मेंबर नॉमिनेटेड बाय ईच स्टेट, फ्रॉम ईच स्टेट पासून. बरोबर. मग असं जे मी तुम्हाला सांगितलं त्या पण गोष्टी तुम्हाला इथं लक्षात ठेवणं गरजेच्या आहेत. का बरं, तर डायरेक्टली क्वेश्चन तुम्हाला येऊ शकतो. त्यानंतर आता पीसीआयचे चेअरमन कोण आहेत किंवा प्रेसिडेंट कोण आहेत त्याचं जर नाव विचारलं तर ते मोंटूभाई पटेल, ओके, जे गुजरात मधून बिलॉंग करतात, त्यांचं नाव तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कारण की 2012च्या असिस्टंट कमिशनरच्या पेपरला डायरेक्ट क्वेश्चन विचारलेला होता. ओके. किंवा डीटीएबीचा तुम्हाला काय विचारला जाईल, चेअरमन विचारला जाईल. तर डीटीएबीचा चेअरमन कोण असतो, कोण आहे सध्या, ते पण तुम्हाला नाव लक्षात ठेवा. डॉक्टर जगदीश प्रसाद हे सध्या डीटीएबीचे चेअरमन आहेत. कारण की क्वेश्चन हा करंट बेस्ड पण विचारला जाईल, जो फार्मसीला अनुसरून असणार आहे आणि करंट बेस्ड असणार आहे, येतं तुमच्या लक्षात. त्यानंतर डिफाईन सेंट्रल रजिस्टर, हाऊ इट इज प्रिपेअर्ड अँड मेंटेन. म्हणजेच काय, तर सेंट्रल रजिस्टर कसं, म्हणजे ते सेंट्रल रजिस्टर म्हणजे काय, किंवा ते प्रिपेअर कसं करायचं किंवा मेंटेन कसं करायचं ते पण आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि 2008 ला जो क्वेश्चन विचारला होता MPSC न, सेंट्रल रजिस्टर ऑफ फार्मासिस्ट इज मेंटेन बाय. सेंट्रल रजिस्टर कोण मेंटेन करत असतं विद्यार्थी मित्रांनो, जे तुम्हाला मी आताच सांगितलं, सेंट्रल रजिस्टर मेंटेन करत असतं फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया किंवा सेंट्रल काउन्सिल. येतं लक्षात. ज्याचं जे हेडक्वार्टर आहे किंवा ज्याचं मेन ऑफिस आहे ते दिल्लीला सिच्युएटेड आहे. ओके. तर असे जे इम्पॉर्टंट पॉइंट आहेत ते तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे, जे की या चॅप्टरवर प्रोबेबल क्वेश्चन मध्ये येऊ शकतात. कारण की तुम्ही जर एखादी जरी क्वेश्चन आला आणि तुम्हाला त्या क्वेश्चन पासून जर 2 मार्क मिळत असतील तर इट्स व्हेरी गुड, कारण की चॅप्टर इम्पॉर्टंट आहे. आणि पीजे वर जर तुम्ही पाहिला असेल, पीजे हा सब्जेक्ट खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या ड्रग इन्स्पेक्टरच्या एक्झाम मध्ये, किंवा असिस्टंट कमिशनर असेल किंवा असोसिएट प्रोफेसरचे असेल. ओके. तर अशा प्रकारे आपण टोटल पॉइंट पाहिलेले आहेत, जे की फार्मसी ऍक्ट 1948 या चॅप्टरच्या अंडर येतात. जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल
आपली बॅच लॉन्च होत आहे. जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही स्लाइडवर दिलेले नंबर जे आहेत, फर्स्ट नंबर आहे 9307889446 किंवा 9021921602 किंवा 9403361792 या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपल्या ऍडमिशन बद्दल इन्क्वायरी करू शकता. सोबतच तुम्ही www.akarfoundation.org या साईटला जाऊन व्हिजिट करू शकता आणि आपल्या डेली अपडेटसाठी व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता. सोबतच तुम्हाला टेलिग्रामची लिंक पण दिलेली आहे, टेलिग्रामला पण तुम्ही जॉईन होऊ शकता.